नमस्कार, मी निवेदिता आणि वीज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे। आजचा हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर पहिल्यांदाच हे माझे व्हिडिओ पाहत असाल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया। तर आज आपण अगदी परफेक्ट जिरा राईस कसा बनवायचा ते पाहतोय। तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचा आहे। तर बासमती तांदूळ घेतलाय जो मी 20 मिनिटं भिजत ठेवलेला होता आणि हा 1.5 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे मी। बासमती तांदळाच्या ऐवजी तुमच्या साठवणीतला कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, पण जर तुम्हाला जिरा राईस अगदी हॉटेलसारखा बनवायचा असेल तर शक्यतो बासमती तांदळाचा वापर करावा। तर 20 मिनिटं झालेली आहेत। आता हे पाणी आपण पूर्णपणे टाकून देऊया। तर आता एक कढई गरम करत ठेवलेली आहे, तुम्ही कुकरचाही वापर करू शकता। तर इथे मी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकत आहे। तर तुपामधला जिरा राईस हा चवीला खूप छान लागतो, पण जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल। तर तूप हे व्यवस्थित विरघळलेलं आहे, मेल्ट झालेलं आहे। तर खडे मसाले टाकूया। एक मोठी विलायची टाकली आहे, दालचिनीचा एक तुकडा आहे आणि 2 ते 3 लवंगा टाकलेले आहेत। तर एक 30 सेकंद फक्त हे खडे मसाले परतून घेऊया, जेणेकरून त्याचा जो स्वाद आहे किंवा जो फ्लेवर आहे तो तुपामध्ये व्यवस्थित उतरेल। तर आता एक 30 सेकंद झालेली आहेत। तर आता आपण ह्या स्टेजला 2 चमचे जिरा टाकणार आहोत। जिरा हा थोडासा जास्ती टाकायचा आहे, कारण आपण जिरा राईस बनवतो इथे। तर जिरा टाकल्यानंतर तो कच्चा नाही राहायला पाहिजे, तर तो व्यवस्थित असा फुलला पाहिजे, म्हणजे छान कुरकुरीत असा जिरा झाला पाहिजे। तर आता ह्या मेजरिंग कपचा वापर करून मी 1.5 कप तांदूळ घेतला होता। तर आता जितकं तांदूळ घ्याल त्याच्या आपल्याला दुप्पट पाणी टाकायचं आहे। म्हणजे 1.5 कप मी तांदूळ घेतला होता तर 3 कप इथे मी पाणी टाकत आहे। जर तुम्ही कुकरमध्ये बनवणार असाल तर 2 ते 2.5 कप पाण्याचा वापर करावा। तर आता इथे मी 3 कप पाणी टाकलेलं आहे। एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकूया। तर मीठ टाकताना तुमच्या चवीप्रमाणे टाका। 1 ते 1.5 चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे। ते एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया आणि छान अशी पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे। तर पाण्याला उकळी आल्यानंतर भिजवत घातलेला जो तांदूळ होता तो टाकूया आपण, आणि त्यानंतर आपल्याला हा जो राईस आहे तो शिजून घ्यायचा आहे। तर आता तांदूळ टाकलेला आहे, एक 5 ते 7 मिनिटं झाकण न लावता छान दणकून उकळी काढायची आहे। थोडंसं पाणी आटलं पाहिजे आणि त्यानंतरच पॅनला कव्हर करायचं आहे। लक्षात ठेवायचं आहे, सुरुवातीला पॅनला कव्हर करायचं नाही आहे, थोडंसं पाणी आटू द्यायचं आहे आणि त्यानंतर पॅनला कव्हर करायचं आहे। तर आता आपण एक 5 ते 7 मिनिटं इथे वाट पाहूया आणि त्यानंतर पाण्याची जी लेवल आहे, जी क्वांटिटी आहे ती थोडीशी रिड्यूस झाल्यावर झाकण ठेवूया। तर पाहू शकता पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे। तर ह्या स्टेजला आता आपल्याला झाकण लावायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर 8 ते 10 मिनिटं हा राईस आता शिजून घ्यायचा आहे। तर गॅसची फ्लेम लो केली आहे, एक 8 ते 10 मिनिटं लो फ्लेमवर आता हा भात आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे। तर आता थोडीशी वाट पाहूया। एक 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत। एकदा झाकण काढून चेक करूया। तर पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, एकदा चेक करूया। तर चमच्याच्या मदतीने किंवा नाईफच्या मदतीने तुम्ही चेक करू शकता, पाणी अजिबात लागत नाहीये। पाहू शकता भात अगदी मस्त मोकळा सळसळीत असा तयार झालेला आहे। तर आता हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। भरपूर सारी आधी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आपण। तर आता फोर्कच्या मदतीने मी आधी सुटसुटीत करून घेते, हलक्या हाताने करायचं आहे, नाहीतर मग भाताची जी शीतं आहेत ते तुटू शकतात। तर पाहू शकता किती मस्त मोकळा असा हा भात शिजलेला आहे। तर आता कोथिंबीर टाकूया आपण बारीक चिरलेली, कारण जिरा राईसमध्ये कोथिंबीरीचा स्वाद हा खूप छान लागतो, त्यामुळे मी थोडीशी जास्तीच टाकते। आणि हलक्या हाताने स्पॅच्युलरनी आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। आणि आता ह्या स्टेजला आपल्याला खडे मसाले काढून टाकायचे आहेत, कारण याचा फक्त फ्लेवर हवा होता आपल्याला, जो की राईसमध्ये आलेला आहे। आणि जिरा राईस हा प्लेनच छान लागतो, दाताखाली जर खडे मसाले आले तर मग त्याची जी चव आहे ती बिघडू शकते। तर आता मी एक एक करून सगळे हे खडे मसाले काढून टाकते। तर जेवढा तांदूळ घ्याल तुम्ही त्याच्या दुप्पट पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे आणि तांदूळ 20 मिनिटं कमीत कमी भिजवत घालायचं आहे। जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो तेव्हा आपण कितीही रोटी भाजी वगैरे ऑर्डर केली तरी सगळ्यात शेवटी आपण जिरा राईस हा
हमखास ऑर्डर करतो. पण बऱ्याच जणांना असं वाटतं की हॉटेलसारखा जिरा राईस हा घरी बनतच नाही. काही जणांचा जो भात आहे तो ओव्हर कुक होतो, तर काही जणांचा हात थोडासा कच्चा राहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. जर ह्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर भात अगदी हॉटेलसारखा मोकळा, सळसळीत आणि तितकाच व्यवस्थित शिजलेला असा तयार होतो. तर मस्त सुवास येतोय ह्या राईसमधनं, कारण आपण तुपाचा आणि खडे मसाल्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपला अगदी हॉटेलसारखा जिरा राईस बनवून तयार झालेला आहे. ते एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर जरूर ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही पण घरी अगदी आरामात रेस्टॉरंटसारखा जिरा राईस बनवू शकता. चवीला अगदी अप्रतिम लागतो. तुम्ही कुठल्याही डाळीबरोबर सर्व करू शकता. दाल फ्राय असू द्या, दाल तडका असू द्या किंवा दाल कोल्हापुरी असू द्या. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक आणि शेअर करा.